नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो पारंपरिक गुळांबा बनवण्याची रेसिपी। तर चला सुरू करूया। पारंपरिक पद्धतीने गुळांबा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कैऱ्या, 1 वाटी गूळ आणि थोडीशी चवीनुसार विलायची। सर्वात आधी आपल्याला ह्या कैरीचे साल काढून घ्यायचे आहे। एक एक करून आपण या दोन्ही कैऱ्यांचे साल काढून घेणार आहोत। ह्या कैऱ्या आम्ही आमच्या झाडाच्या तोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या ताज्या ताज्या कैऱ्या खूपच रसदार आहेत, त्यामुळे आपला गुळांबा खूपच टेस्टी होईल, यामध्ये बिलकुल शंका नाही। आपल्या कैऱ्या सोलून झालेल्या आहेत, आता त्या आपण किसून घेणार आहोत। कैरी किसण्यासाठी आपण ह्या किसणीचा वापर करणार आहोत। असं करून आपण ह्या दोन्ही कैऱ्या किसून घेणार आहोत। ह्या कैऱ्या कवळ्या असल्यामुळे किती पटकन किसल्या जात आहे, यामध्ये अजून कोय पक्की झालेली नाही आहे। आता आपल्या दोन्ही कैऱ्या किसून झालेल्या आहेत। कैरीचा किस परतण्यासाठी आपण 1 चमचा गावरान तूप टाकूयात। गावरान तूप टाकल्यामुळे गुळांब्याची चव अजूनच वाढते। आता हा कैरीचा किस आपण यात टाकणार आहोत। आता हा किस आपण पाणी कमी होईपर्यंत परतून घेणार आहोत। किस परतेपर्यंत कैरीचा खरपूस वास घरभर पसरलेला आहे। आपण पाहू शकता आता या कैरी पूर्ण परतून झालेली आहे, त्यामध्ये आपण आता गूळ टाकणार आहोत। साखरेऐवजी गूळ वापरल्यामुळे हा गुळांबा खूपच हेल्दी असतो। तुम्ही पाहू शकता आपला हा गूळ आता वितळत आहे, त्यामुळे आता हे मिश्रण आपण एकजीव होऊ देणार आहोत। या अगोदर आम्ही साखर आंब्याची रेसिपी चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही तीही पाहू शकता। आंबा हा वर्षभर टिकतो। आपल्या मनाला ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस आपण गुळांब्याची चव घेऊ शकतो। ज्या लोकांना वर्षभर आंब्याची चव घ्यायची आहे त्यांनी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा। आपल्या गुळांब्याचा कलर आता तांबूसर झालेला आहे, आणि त्याला चव येण्यासाठी आपण आता ही विलायची पावडर एकत्र करणार आहोत। विलायची पावडरमुळे या गुळांब्याचा सुंदर सुगंध येत आहे। आपला गुळांबा पूर्णपणे तयार झालेला आहे, तो आता आपण आपल्या फॅमिलीला सर्व करू शकता। गुळांबा म्हटलं की आपल्या तोंडाला नक्कीच पाणी सुटतं। हा गुळांबा तुम्ही वर्षभरही साठवून ठेवू शकता। घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा गुळांबा सर्वांनाच आवडेल अशी आमची गॅरंटी आहे। आम्हाला विश्वास आहे गुळांबा बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।